तर नमस्कार दुसऱ्यांच्या मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणींनो. सध्या आपल्याकडे 2 कप सिरप घेऊन आले, 2 आयटम. एक एक करून सांगतो कोणता कशासाठी वापरायचा. हा बघा, एक्सपेक्टोरंट, ब्रॉन्कोडायलेटर, मायकोलायटिक. ज्यांची छाताड कफनी जाम भरलेली आहेत, श्वास घेता येत नाही, अशासाठी हा एकदम जोरदार आयटम आहे. एक्सपेक्टोरंट, ब्रॉन्कोडायलेटर, म्युकोलायटिक म्हणजे छाताडातला शेंबूड तोडायचं काम करतं हे वाला आयटम. त्यामुळं वेट कफ वाल्यांसाठी एक नंबर चीज आहे. दुसरा आयटम बघा, आतले केमिकल वाचा. डायफिनाइल हायड्रामाइन हायड्रोक्लोराइड, अमोनियम क्लोराइड, सोडियम सिट्रेट. हे आयटम त्याच्यासाठी ज्यांना सुखी खासी झाली, ॲलर्जीची सर्दी, नुसतंच नाक वाहतंय, नुसतं शेंबूड वाहतोय, कफ छातीत नाहीये, अशा लोकांसाठी दुसरा वाला आयटम. कळलं ना? आतलं केमिकल वाचत चालला रे भाड्यांनो, मग कळतंय आतलं काय. धन्यवाद.